नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवत आहे चण्याचं पीठ आणि रव्याच्या सारणाची करंजी. इथे मी चण्याचं पीठ 300 ग्राम घेतलं आहे आणि जाडा रवा 200 ग्राम घेतला आहे. चण्याचं पीठ 3 चमचे तुपामध्ये छान ब्राऊन होईस्तोवर भाजायचं आहे. रवासुद्धा 2 चमचे तुपामध्ये ब्राऊन होईस्तोवर भाजायचा आहे. चण्याचं पीठ आणि रवा भाजून घेतल्यानंतर चाळून घ्यायचं आहे. इथे मी 250 ग्राम साखर मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक दळून चाळून घेतली आहे. एका परातीमध्ये 300 ग्राम भाजलेलं चण्याचं पीठ घ्यायचं आहे. यामध्येच भाजलेला रवा घालायचा आहे आणि दळलेली साखरेची पिठी घालायची आहे. पाव चमचे मीठ घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सारणासाठी 70 ग्राम तूप मी घेतलं आहे. त्यातलं थोडं तूप मी इथे गरम कढईमध्ये घालत आहे. तुपामध्ये 15 ग्राम काजूगर बारीक तुकडे करून घालायचे आहेत. 15 ग्राम चारोळी घातली आहे. मगज घातला आहे 10 ग्राम. मनुका 15 ग्राम घातला आहे. काजू, बेदाणे, चारोळी सर्व छान भाजलं गेलं आहे. हे आता आपण भाजलेल्या चण्याचं पीठ आणि रव्यामध्ये काढून घेऊया. उरलेल्या तुपामध्ये 10 ग्राम खसखस घालायचं आहे आणि 50 ग्राम किसलेलं खोबरं घालायचं आहे. सत्तर ग्राम तुपामधलं उरलेलं जे तूप आहे ते पण आपण खोबऱ्यात घालून देऊया. तुपामध्ये खसखस आणि खोबरं छान भाजून घ्यायचं आहे. खोबरं छान लालसर भाजल्यानंतर खोबरं आपल्याला भाजलेल्या चण्याच्या पिठात काढून घ्यायचं आहे. सहा वेलची आणि छोटासा जायफळाचा तुकडा खलबत्त्यामध्ये मी बारीक पावडर करून घेतला आहे आणि ही पावडर मी या सारणामध्ये घालत आहे. आता हे सारण छान हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. मुठीमध्ये थोडं सारण घेऊन आपण हाताने दाबलं तर त्याचा लाडू वळला पाहिजे, म्हणजे आपलं सारण छान तयार आहे. करंजीचं सारण तयार आहे. आता आपण करंजीच्या पातीसाठी पीठ मळून घेऊया. इथे 300 ग्राम मैदा मी चाळून घेतला आहे. त्यात 2 चिमटीत मावेल एवढं मीठ घालायचं आहे. या मैद्यामध्ये मी 30 मिलीलिटर तूप घातलं आहे. मैदा आणि तूप छान मिक्स करून घ्यायचं आहे. हातामध्ये पीठ घेऊन मूठ बांधली तर त्याचा लाडू वळला पाहिजे, म्हणजे आपल्या पिठाला मोहन छान लागलं आहे. आता पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. चपातीच्या पिठासाठी जसं मळतो तसंच मऊसूत पीठ आपल्याला मळायचं आहे. पीठ मळण्यासाठी मला जवळजवळ पाऊण ग्लास पाणी लागलेलं आहे. लागेल तेवढं पीठ बाहेर घेऊन बाकीचं पीठ आपल्याला प्लास्टिकच्या पिशवीमध्ये रॅप करून ठेवायचं आहे. पिठाचे आपल्याला छोटे पेढे बनवून घ्यायचे आहेत.
पुरीच्या आकाराएवढी पाती लाटून घ्यायची आहेत. मध्यभागी सारण भरून पातीच्या किनाऱ्यावर इयरबडच्या मदतीने मी दूध लावून घेतलं आहे. त्यामुळे करंजी छान चिकटली जाते आणि तेलामध्ये त्याचं सारण बाहेर येत नाही. एका हाताने करंजी भरणं थोडं मुश्किल होत आहे, तरी मी प्रयत्न करत आहे. छान अशी करंजी भरून तयार आहे. अशा प्रकारे करंज्या भरून घेऊन एका ताटात ठेवायच्या आहेत आणि वरून एखादं टॉवेल घालायचं आहे, नाहीतर सगळी भरलेल्या करंज्या ह्या सुकून जातील. माझ्या सर्व करंज्या भरून झाल्या आहेत. एका परातीमध्ये पेपर किंवा टिश्यू पेपर ठेवायचा आहे. इथे मी तेल मंद आचेवर तापत ठेवलं आहे. तेल हे मंद आचेवरच तापत ठेवायचं आणि मंद आचेवरच आपल्याला करंज्या करायच्या आहेत. एक एक करून 3 किंवा 4 करंज्या आपल्याला तेलात सोडायच्या आहेत. तेज आचेवर केलेल्या करंज्या भाजल्यासारख्या वाटतात, पण थोड्या वेळाने त्या करंज्या नरम पडतात. छान लालसर रंग येईपर्यंत करंजी तळून घ्यायची आहे. करंजीला छान लालसर रंग आलेला आहे. आपण करंज्या काढून परातीमध्ये ठेवूया. अशाच प्रकारे सर्व करंज्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून 2 ते 3 वेळा मी ह्या करंज्या तुम्हाला तळताना दाखवत आहे. मध्येच का बरं करंजीची रेसिपी, तर मी माझ्या भावाला गावी भेटायला गेली होती. त्यासाठी मी त्याला माझ्या भावाला आवडतात म्हणून ह्या करंज्या बनवून घेऊन चालले आहे. अजिबात चुकणार नाही अशा योग्य प्रमाणामध्ये मी करंजीची रेसिपी तुम्हाला सांगितली आहे. तुम्ही नक्की मला लाईक आणि सबस्क्राईब करा.
अशा प्रकारे बेसन आणि रवाच्या सारणाच्या करंज्या मी तळून घेतल्या आहेत. खूप खुसखुशीत, तोंडात टाकताच विरघळतील अशा सुंदर करंज्या झालेल्या आहे. तुम्हीसुद्धा करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर माझी करंजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, कमेंट करा.